नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कुमटा बर्गी ग्रामाची पारंपरिक विशेष अशी नव्या परब संपन्न. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या बर्गी ग्रामात नव्याची परब या सणाक विशेष महत्व असा. दसऱ्यानंतर गंगाष्टमी वेळार विशेष रीतीन ही पारंपरिक परब मोठ्या उमेदीन ग्रामस्थान मनयली. या परबेची खासियत म्हणल्यार जोपर्यंत या ग्रामात नव्या परब जायना तोपर्यंत या ग्रामात खिंचोच देवदेवतांचो वा पारंपरिक कार्यक्रम मनयनात अशी परंपरा असा. म्हण संबंधित व्यक्तीचे सगळ्या समुदायाचे लोक एक जावन वाद्याच्या मेळाबरोबर शेतात वचून धानाच्या कणसाक पूजा करून थोडे धान कापून हाडतात. तसेच या वेळार श्री घटवीर आणि श्री यजमान देवळाचो कळस घेऊन शेकड्यांशी भक्ताल्या मिरवणुकीत श्री महालिंगेश्वर देवस्थानात हाडून थंय पूजा करून नंतर श्री यजमान देवस्थानात कळस सोडतात. शेतांतल्यान हाडिल्ली कणसां भक्त आपापल्या घरा होवन दारात आणि कृषी उपकरणाक बांदची परंपरा असा. अशी कुमटा बर्गीची परंपरा अनेक पिढ्याच्यान सुरू असून आताच्या या युवा पिढीक या समूह पारंपरिक पद्धतीचो पाठ जावन आसा आणि ती परंपरा आताची युवा पिढी वाड वडिलांनी परंपरा जपत येतात. ही विशेष खुशेची खबर जावन आसा. कारवारच्या बेणगा आणि कदंब नौकादळ व्याप्तीच्या जनवसती प्रदेशात बिबट्याले दर्शन. कारवारच्या कदंब नौकादळाच्या राष्ट्रीय महामार्ग 66चेर एक बिबट वाघ परत पळून ग्रामस्थ आणि रस्त्यांवयचे वाहन सवार भयभीत जाल्ली घटना घडतेर आसा. गेल्या एक आठवड्याच्यान बेणगा आणि आजूबाजूच्या प्रदेशात दिवस रात्र परत लोकवस्तीत हो बिबटो नजरे पडिल्ल्यान ग्रामस्थ चिंतेत आसात. कितल्याशा वेळा संबंधित रान खात्याच्या अधिकाऱ्याक कळेल तरी काय उपयोग झाला ना. ही घटना घडलेली व्याप्ती प्रदेश नौकादळाचो आरक्षित भाग असून कित्येक वाहन सवारान त्या बिबट्याले चलन आपल्या मोबायलात कैद केला. सध्या या भागात या बिबट्याले दर्शन जास्त झाले असून रात्रीन लोकांच्या घराच्या आवारात फिरची घटना घडतेर आसा. रान खात्यान गंभीरपणान हितूत लक्ष घालून बिबट्याचो बंदोबस्त करून सदर ग्रामस्थ लोकांक भयमुक्त करू जाय अशी ग्रामस्थांची मागणी आसा. ओडिशा को कॉल करो क्या? ओडिशा को कॉल करता हूँ. मिलार एरिया में जा रहा है. आगे चलो, थोड़ा आगे चलो. हाँ बस. ओडिशा को कॉल करो क्या? ओडिशा को कॉल करता हूँ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले.
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. खबर सांगता हरीश नाईक. 21 वर्षाच्यान फरार आशिल्लो अपघात आरोपीक अटक. कारवार. 2004 सालाक जाल्ल्या रस्ता अपघात प्रकरणात तब्बल 21 वर्षाच्यान फरार आशिल्लो आरोपी कारवार वाहतूक पोलिसांन ताब्यात घेतले. अटक केल्ल्या आरोपीली बेंगळूर CV रमण नगर हांचो एस खासीम म्हण म्हायती मेळ्ळा. 2004 सालाक बिणगाच्या ITI कॉलेजा लागीं सायकल स्वाराक ट्रकान धडक दिल्ल्यान ह्या अपघातात सायकल स्वाराचें मरण जाल्लें. ह्या अपघाताक खासीम जबाबदार म्हण आरोप आसा. काही दिवस आरोपी न्यायालयात हजर आयिल्लो, नंतर तो फरार जालो. प्रकरण प्रलंबीत राबिल्ल्यान वाहतूक पोलीस ठाण्याचे PSI श्रीकांत राठोड आणि तेमगेल्या पथकान आरोपीचो शोध सुरू केलो. अखेर बಳ್ಳारी हिंगा खासीमाक अटक केली. अटक केल्ल्या आरोपीक न्यायालया मुखार हजर केला अशें पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात सांगला. 9,500 किलो बेकायदेशीर तांदूळ जप्त, चालकाक अटक. कारवार. भटकळ तालुक्यात अन्य भाग योजनेतले तांदूळ बेकायदेशीर रितीन वाहतूक करते आशिल्लो ट्रक भटकळ हिंगा नूर मशिदी लागीं राष्ट्रीय महामार्गाचेर धन चालकाक घटनास्थळार अटक केली. या घटनेन या वाठारात बरीच खळबळ माजली. अन्य निरीक्षक उदय दामप्पा तळवार आणि DYSP महेश KM हांगेल्या नेतृत्वा सकयल केल्ल्या या कारवाईत अंदाज 3,23,000 किमतीचे 9,500 किलो तांदूळ प्लास्टिकच्या पिशवीत भन कंटेनर KA 52 B4877 या वाहनांतल्यान बेकायदेशीर वाहतूक करते आशिल्ले. पोलिसांन या बेकायदेशीर वाहतुकीत मुख्य संशयित मोहम्मद समीर भटकळ म्हण वळख केल्ली आसा. घटनास्थळाचेर वाहनाच्या चालकाक प्रवीण NR हेमका अटक केली. या प्रकरणात अन्य निरीक्षक तळवार हेमी भटकळ शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केला. PSI नवीन नायक हेमी प्रकरण नोंद करून कंटेनर आणि तांदूळ जप्त केलो. पुढील तपास सुरू असून मुख्य आरोपी आणि इतराले शोध पोलीस अधिकारी करते असतात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.